Hello, welcome all to my YouTube channel. My name is Tejal and I am going to teach you the third year electrical engineering subject OT, that is optimization techniques. So let's start the video. Hello, this is the third part of chapter number 1, that is introduction. In the previous lecture, we will discuss about the single variable optimization and multivariable optimization with equality constraint. So as we know, multivariable optimization is classified into with equality constraint and with inequality constraint. So आपण इक्वालिटी कंस्ट्रेंट्स बघत होतो आणि त्यामध्ये 3 मेथड्स असतात. त्यामधलं डायरेक्ट सबस्टिट्यूशन मेथड ही आपण ऑलरेडी शिकलेला आहोत. Now we are going to discuss about the Langranges multiplier method. So this is the solution by the method of Langranges multiplier. Now the necessary condition आणि sufficient condition अशा दोन कंडिशन यातही असतात, जसं आपण डायरेक्ट सबस्टिट्यूशन मध्ये बघितलं होतं. So first one is necessary condition for general problem. ओके, सो मिनिमायझेशनचा प्रॉब्लेम दिलेला आहे, मिनिमाइज एफ ऑफ एक्स. ओके, आणि इथे काय आहे, एन व्हेरिएबल, एन नंबर ऑफ व्हेरिएबल आहे आणि एन नंबर ऑफ इक्वालिटी कन्स्ट्रेंट्स आहे. बघा, सर्वात पहिले हे जे असतं ते ऑब्जेक्टिव्ह फंक्शन असतं. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन नंतर सब्जेक्ट टू येतं आणि सब्जेक्ट टू नंतर जे येतं त्याला आपण म्हणतो कन्स्ट्रेंट. कन्स्ट्रेंट इज ऑल्सो कॉल्ड एज लिमिटेशन और रेस्ट्रिक्शन. ओके, so this is the objective function, this is the constraint. आता ह्या ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये n व्हेरिएबल आहे आणि ही कन्स्ट्रेंट्स किती आहेत, ते n नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स आहेत. ओके, मिनिमाइज f of x subject to gj of x is equals to 0, j is equals to 1 2 3 up to m. ठीक आहे, इथे काय दिलेलं आहे बघा, is equals to चं साइन आहे, ग्रेटर दॅन लेस दॅन असं कोणतंच साइन नाही आहे, is equal to चं साइन आहे, म्हणून याला आपण म्हणू इक्वालिटी कन्स्ट्रेंट्स. ओके, द लॅग्रेंजेस फंक्शन L in this case is defined by introducing one Langranges multiplier lambda j for each constraint gj of x as L of x1, x2, x3 up to xn, lambda 1, lambda 2, lambda 3 up to lambda m is equals to f of x plus lambda 1 g1 of x plus lambda 2 g2 of x plus lambda 3 g3 of x up to plus lambda m gm of x. बघा आता काय करायचं आहे, लॅग्रेंजेस फंक्शन आपल्याला डेव्हलप करायचं आहे. लॅग्रेंजेस फंक्शन डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला लॅम्बडा हा व्हेरिएबल तिथे पुट करावा लागेल आणि ही लॅम्बडा किती लॅम्बडा घ्यायचे ते कशावर डिपेंड राहणार, तर तुमच्या कन्स्ट्रेंटच्या नंबरवर डिपेंड राहणार. नंबर ऑफ कन्स्ट्रेंट वर तुमचा लॅम्बडा डिपेंड राहणार. आता इथे एक कन्स्ट्रेंट दिसतोय तर तुमचा लॅम्बडा पण एकच राहणार. इथे जर 2 कन्स्ट्रेंट असतील तर तुमचा लॅम्बडा 1 आणि लॅम्बडा 2 असे 2 राहणार. जर 3 कन्स्ट्रेंट असतील तर तुमचा लॅम्बडा किती राहणार, 3 राहणार, म्हणजे लॅम्बडा 1, लॅम्बडा 2, लॅम्बडा 3. ओके, म्हणजे नंबर ऑफ लॅम्बडा इज डिपेंड अपॉन द नंबर ऑफ इक्वालिटी कन्स्ट्रेंट. ओके, नाउ we are going to form the Langranges function. So this is the Langranges function. This is the representation of Langranges function. आणि Langranges function is equals to हा काय आहे तुमचा f of x. f of x म्हणजे तुमचा गिवन फंक्शन जो की ऑब्जेक्टिव्ह फंक्शन असतो. तर f of x प्लस लॅम्बडा इंटू जेवढे तुमचे कन्स्ट्रेंट्स दिलेले आहेत त्याला लॅम्बडाने मल्टिप्लाय करायचं. सो लॅम्बडा 1 g1 of x, लॅम्बडा 2 g2 of x. आता नंबर ऑफ कन्स्ट्रेंट वर तुमचे लॅम्बडा डिपेंड आहे, म्हणून प्रत्येक कन्स्ट्रेंटला लॅम्बडाने मल्टिप्लाय करून त्याची ऍडिशन करायची. सो हे झालं तुमचं लॅग्रेंजेस फंक्शन. ओके, आता लॅग्रेंजेस फंक्शनचा आपण पार्शियल डेरिव्हेटिव्ह घ्यायचा विथ रिस्पेक्ट टू एक्स आणि पार्शियल डेरिव्हेटिव्ह घ्यायचा विथ रिस्पेक्ट टू लॅम्बडा. सो आता बघा इथे एक्स ने पार्शियल डेरिव्हेटिव्ह घेतलेला आहे ह्या फंक्शनचा जो की लॅग्रेंजेस फंक्शन आहे. सो डेल एल डिवायडेड बाय डेल एक्स आय. आय म्हणजे काय, डेल एक्स आय हे शॉर्ट रिप्रेझेंटेशन आहे, म्हणजे आय मे बी 1 2 3 4 अप टू एन नंबर ऑफ, म्हणजे डेल एल डिवायडेड बाय डेल x1 किंवा डेल एल डिवायडेड बाय डेल x2. आता जेवढे नंबर ऑफ व्हेरिएबल्स असतील, कारण की हा मल्टी व्हेरिएबलचा प्रॉब्लेम आहे, सो जेवढे नंबर ऑफ व्हेरिएबल्स असतील तेवढे नंबर ऑफ x1, x2, x3 असे येतात. त्यामुळे डेल एक्स आय ने शॉर्ट रिप्रेझेंटेशन दाखवलेलं आहे. सो डेल एल डिवायडेड बाय डेल एक्स आय इज इक्वल्स टू डेल एफ डिवायडेड बाय डेल एक्स आय. बघा इथे जो ऑब्जेक्टिव्ह फंक्शन आहे त्याचा आपण इथे डेरिव्हेटिव्ह घेतलेला आहे, त्याच पद्धतीने इथे समेशन दिलेली आहे. बघा इथे प्लस इथे प्लस इथे प्लस या सगळ्यांची समेशन आहे. सो आपण डायरेक्ट रिप्रेझेंटेशन करताना समेशनचा साइन तिथे टाकू. समेशन जे इज इक्वल्स टू 1 टू m. बघ कुठपर्यंत गेलेले, आता 1 पासून सुरुवात झालेली, 1 2 3 4 अप टू m नंबर ऑफ आहे, म्हणून 1 टू m. ठीक आहे, लॅम्बडा
लॅमडा आणि कन्स्ट्रेंटचे मल्टिप्लिकेशन करावे लागते. सो लॅमडा जे डेल जी जे डिवायडेड बाय डेल एक्स आय. जे म्हणजे काय, तर जे म्हणजे नंबर ऑफ कन्स्ट्रेंट. बघा इथे दिलेलं आहे जे इज इक्वल्स टू 1 2 3 अप टू n नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स. सो लॅमडा काय कोणावर डिपेंड असतात, तर नंबर ऑफ कन्स्ट्रेंट वर डिपेंड असतात, त्यामुळे लॅमडा जे. ठीक आहे. आणि जो कन्स्ट्रेंट फंक्शन असणार आहे त्याचा पण पार्शियल डेरिव्हेटिव्ह घ्यायचा विथ रिस्पेक्ट टू एक्स. ठीक आहे. तर हे तुम्हाला कळलं की जे लॅग्रांजेस फंक्शन आहे त्याचा हा डेरिव्हेटिव्ह घेतलेला आहे विथ रिस्पेक्ट टू एक्स. ठीक आहे. आता ह्याच लॅग्रांजेस फंक्शनचा आपण विथ रिस्पेक्ट टू लॅम्बडाने डेरिव्हेटिव्ह घेऊ. सो डेल ए डिवायडेड बाय डेल लॅम्बडा जे इज इक्वल्स टू जी जे ऑफ एक्स इज इक्वल्स टू 0. कारण की लॅम्बडाची टर्म कोणती, बघा इथे तर ही ऑब्जेक्टिव्ह फंक्शन आहे, इथे लॅम्बडा नाहीये. ठीक आहे. लॅम्बडाचे फंक्शन फक्त एवढा आहे, बरोबर. एवढाच लॅम्बडाचा फंक्शन आहे, म्हणून आपल्याला काय सांगता येईल तुला, जी जे ऑफ एक्स इज इक्वल्स टू 0, वेअर जे इज इक्वल्स टू 1 2 3 अप टू m and I is equals to 1 2 3 up to n. ठीक आहे. Now these are two equations. आता equation 2.41 and 2.42 represent n plus m equation in terms of n plus m unknowns. काय सांगितलेलं आहे बघा, n plus m. n काय असतो तुमचा, नंबर ऑफ व्हेरिएबल्स असतात, म्हणजे x1 x2 x3 अप टू xn. हे झालं n नंबर ऑफ व्हेरिएबल्स. आणि m काय असतात, तर कन्स्ट्रेंट्स असतात, नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स, म्हणजे g1 ऑफ x, g2 ऑफ x, g3 ऑफ x. हे झाले gm ऑफ x पर्यंत, म्हणजे काय तुमचे कन्स्ट्रेंटचे नंबर्स असतात. आणि व्हेरिएबल्सचे नंबर प्लस कन्स्ट्रेंटचे नंबर ही जे ऍडिशन असते, तर तेवढे नंबर ऑफ इक्वेशन्स फॉर्म होतात आणि तेवढे नंबर्स ऑफ अननोन्स तिथे तयार होतात. ठीक आहे. एक्स आय आणि लॅम्बडा जे हे तुमचे काय आहे, अननोन्स आहेत. द सोल्युशन ऑफ इक्वेशन 2.41 and 2.42. बघा हे जे दोन इक्वेशन्स आहेत, जे पार्शियल डेरिव्हेटिव्हचे इक्वेशन्स आहेत, त्याचं सोल्युशन कसं येणार, तर एक्स स्टार इज इक्वल्स टू x1 स्टार, x2 स्टार, x3 स्टार अप टू x10 स्टार, xn स्टार. सो याचा जो वेक्टर असणार आहे तो आपण रिप्रेझेंट करू कॅपिटल एक्स स्टार ने. त्याच पद्धतीने लॅम्बडा स्टार इज इक्वल्स टू लॅम्बडा 1 स्टार, लॅम्बडा 2 स्टार अप टू लॅम्बडा m स्टार. याचा वेक्टर रिप्रेझेंटेशन आपण दाखवणार आहोत लॅम्बडा स्टार ने. ओके. नाउ ती झाली होती नेसेसरी कंडिशन. Now we are going to learn about the sufficient condition. So what is the sufficient condition? A sufficient condition for f of x to have the minimum at x star is that quadratic q is. आता q चा फॉर्म्युला इथे दिसतो तुम्हाला. q is equals to summation of I is equals to 1 to n. Summation of j varies from 1 to n. Del square L divided by del xi into del xj dxi dxj. सो हे झालं तुमचं सफिशियंट कंडिशन. सफिशियंट कंडिशनचा फॉर्म्युला आहे हा. ओके. इव्हॅल्युएट ॲट x इज इक्वल्स टू x स्टार मस्ट बी पॉझिटिव्ह डेफिनेट फॉर ऑल व्हॅल्यूज ऑफ x dx that is quadratic q will be positive definite if each root of the polynomial equation in x is positive. ओके. आता बघा इथे तुम्हाला एक डिटर्मिनंट फॉर्म दिसतोय. डिटर्मिनंट फॉर्म आहे हा. सफिशियंट कंडिशन मध्ये आपल्याला प्रत्येक वेळेस डिटर्मिनंट फॉर्म मध्ये इक्वेशन लिहायचं असतं आणि त्याला इज इक्वल्स टू 0 करायचं असतं. त्याच्यानंतर त्याचा डिटर्मिनंट घ्यायचा असतो. सो डिटर्मिनंट बघा L11 मायनस झेड. जर तुम्ही डायगोनल बघणार तर डायगोनल मध्ये मायनस झेड मायनस झेड मायनस झेड आहे. अदरवाइज नॉन डायगोनल टर्म्स मध्ये मायनस झेड कुठेच नाहीये. फक्त डायगोनल टर्म मध्ये मायनस झेड असतो आणि ते पण फक्त पहिल्यासाठी. ठीक आहे. सो L11 मायनस झेड, L12 अप टू L1n. नाउ द सेकंड रो L21, L22 minus z up to L2n. Now the last row Ln1, Ln2 up to Lnn minus z. ठीक आहे. आता L11 काय असतो, L12 काय असतो, L21 काय असतो, तर हे दिलेलं आहे तुम्हाला इथे बघा. Lij is equals to del square L divided by del xi into del xj of x star comma lambda star. आता बघा जर I म्हणजे I पहिला नंबरला आहे, J दुसऱ्या नंबरला आहे. सो इथे पहिल्या नंबरला 1 आहे. सो I इज इक्वल्स टू 1 आला, J इज इक्वल्स टू 1 आला, कारण दुसऱ्या नंबरला पण 1 आहे. आपण L12 बघू आता.
आय पहिल्या नंबरला आहे, पहिल्या नंबरला काय आहे 1 आहे, दुसऱ्या नंबरला जे आहे म्हणजे 2 हा जे आहे. सो आय ची व्हॅल्यू 1 आली, जे ची व्हॅल्यू 2 आली. याच्यामध्ये इक्वेशन मध्ये टाकलं तुम्हाला L12 ची व्हॅल्यू मिळते. काय करायचं की जे आपण लॅग्रेंजेस फंक्शन फॉर्म केलेलं आहे त्याला विथ रिस्पेक्ट टू एक्स आय आणि एक्स जे ने डिफरन्शिएट करायचं आपल्याला. आणि एक्स आय म्हणजे काय, आता L12 साठी जर आपण बघणार असू तर एक्स आय काय राहणार आहे, तर x1, ठीक आहे, हा डेल x1 राहणार आहे आणि हा डेल x2 राहणार आहे. म्हणजे डेल स्क्वेअर L डिवायडेड बाय डेल x1 डेल x2. तर तुम्हाला आन्सर भेटेल L12 चं. ठीक आहे. त्याच पद्धतीने आता बघा, हा पूर्ण एकच डिटर्मिनंट आहे, फक्त याचे हे पार्ट्स आहे म्हणून मी ते डॉटेड लाईनने दाखवलेले. इथे L11 L12 असं करायचं. त्यानंतर हे काय करायचं, G11 G21 अप टू GMN, सेकंड रो इज G21 G22 अप टू GM2 and the last row is GN1 G2N up to GMN. सो हे झालं तुमचे कन्स्टंट. कन्स्टंट कशामध्ये आपण दाखवतो, तर G मध्ये दाखवतो, बरोबर, G ऑफ X वगैरे. सो G11 G12 वगैरे हे झाले तुमचे कन्स्टंट्स. ओके, हा सेम इतका जो पार्ट आहे तो परत इथे खाली रिपीट होणार. बघा G11 G12 हा सेम रिपीट होणार आणि जो लास्ट पार्ट असणार आहे तो 0 0 0 0 असणार आहे. सो हे पूर्ण एकच डिटर्मिनंट आहे, हे पार्ट्स नाहीये त्याचे, फक्त तुम्हाला लक्षात राहावं म्हणून मी ते डॉटेड लाईन ओढलेली आहे. ओके, आता पूर्ण डिटर्मिनंटला 0 दाखवायचा आहे. त्या अगोदर आपण G11 बघू. तर Gij इज इक्वल्स टू डेल Gi डिवायडेड बाय डेल Xj ऑफ X स्टार. तर त्याच पद्धतीने I is 1 J is 1, so we get del G1 divided by del X1 X star. ओके, सो अशा पद्धतीने तुम्ही याच्या व्हॅल्यू पुट करायच्या या डिटर्मिनंट मध्ये आणि डिटर्मिनंट सॉल्व्ह करायचं. नाउ दिस इज द एक्झाम्पल. आता एक्झाम्पल बघा, आपण सपोज करू x1 इज द बेस ऑफ 10 आणि x2 इज द लेंथ ऑफ 10. बेस आणि लेंथ ऑफ 10 दिलेला आहे and the problem is find the dimension of cylindrical 10. एक सिलेंड्रिकल 10 आहे, त्याचा टॉप आणि बॉटम धरून त्याचे डायमेन्शन आपल्याला काढायचे आहे. आणि हा सिलेंड्रिकल 10 इज मेड अप ऑफ शीट मेटल टू मॅक्सिमाइज इट्स व्हॉल्यूम सच दॅट द टोटल सरफेस एरिया इज इक्वल्स टू 24 पाय. टोटल सरफेस एरिया आपल्याला दिलेला आहे 24 पाय आणि आपल्याला काय काढायचं आहे, मॅक्सिमाइजचं फंक्शन आहे आणि व्हॉल्यूम डायमेन्शन्स त्याचे काढायचे आहे. आणि व्हॉल्यूम आपल्याला दिलेला आहे की व्हॉल्यूम इज इक्वल्स टू टोटल सरफेस एरिया is equals to 24. ठीक है. Now we need to find out the objective function first. So the objective function is of maximize type. So maximize f of x1 and x2. x1 and x2 काय दिलेला आहे, x1 is a base of 10 and x2 is a length of 10. So f of x1 comma x2 is equals to pi x1 square x2. कारण आपण सिलेंड्रिकलचा व्हॉल्यूम कसं दाखवतो, pi r square h. So R म्हणजे इथे x1 दाखवलेला आहे, h म्हणजे लेंथ दाखवलेली आहे. सो आपण त्याला डिनोट करू पाय x1 स्क्वेअर x2. नाउ द सब्जेक्टिव्ह. सब्जेक्टिव्ह नंतर काय येतो, तर कन्स्ट्रेंट्स येतात. सो वी नीड टू फाइंड आउट द कन्स्ट्रेंट्स. सो वी हॅव द कंडिशन दॅट टोटल सरफेस एरिया इज इक्वल टू सरफेस एरिया ऑफ कर्व प्लस एरिया ऑफ टॉप अँड बॉटम. कारण की एक्झाम्पल मध्ये सांगितलेलं आहे की टॉप आणि बॉटम धरून आपल्याला त्याचा एरिया काढायचा आहे. सो surface area is denoted as 2 pi x1 x2, बरोबर, प्लस एरिया ऑफ टॉप. टॉपचा एरिया काय राहणार आहे, पाय x1 स्क्वेअर आणि बॉटमचा एरिया पण सेम पाय x1 स्क्वेअर आणि टोटल सरफेस एरिया आपल्याला दिलेला आहे 24 पाय. सो 24 पाय इज इक्वल्स टू 2 पाय x1 x2 प्लस 2 पाय x1 स्क्वेअर. ओके, सो हा झाला तुमचा कन्स्ट्रेंट. So this is the constraint आणि हा इक्वालिटी कन्स्ट्रेंट आहे कारण की आपल्याला डायरेक्ट व्हॅल्यू दिलेली आहे 24 पाय. Now we need to find out the Langranges function. So Langranges function L of x1 x2 lambda is equals to f of x1 x2 plus lambda into gj of x. म्हणजे काय, कन्स्ट्रेंट फंक्शन प्लस लॅम्बडा इंटू कन्स्ट्रेंट. हे झालं तुमचं लॅग्रेंजेस फंक्शन. सो फंक्शनची व्हॅल्यू आपण काढलेली आहे, इथे फंक्शनची व्हॅल्यू पुट करायची. दिस इज अ फंक्शन्स व्हॅल्यू.
पाय x1 स्क्वेअर x2 सो पुट केली. त्याच पद्धतीने लॅम्बडा एकच तुम्हाला कन्स्ट्रेंट इथे दिसतोय त्यामुळे एकच लॅम्बडा येणार. सो इथे लॅम्बडा एकच. आणि जीजे ऑफ एक्स म्हणजे काय कन्स्ट्रेंटची व्हॅल्यू. सो कन्स्ट्रेंटची व्हॅल्यू इथे पुट करायची. इक्वालिटी कन्स्ट्रेंट आहे इथे इक्वल टू चा साइन आहे पण आपल्याला कन्स्ट्रेंटचं इक्वेशन टाकताना इक्वल्स टू 0 करायचा असतो म्हणून 24 पाय जो आहे तो या इक्वेशन मध्ये मायनस होणार कारण इकडे प्लस आहे इकडे जाऊन तो मायनस होणार. सो इथे दिसतंय तुम्हाला -24 पाय. ओके हे झालं तुमचं लॅग्रांजेस फंक्शन. नाव द नेसेसरी कंडिशन. नेसेसरी कंडिशन मध्ये काय करायचं लॅग्रांजेस फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स. आता x1 आणि x2 हे दोन व्हेरिएबल आहेत. मल्टी व्हेरिएबलचा प्रॉब्लेम आहे बरोबर. दोन व्हेरिएबल आहे त्यामुळे आपल्याला पार्शियल डेरिव्हेटिव्ह पण दोन घ्यावे लागतील. बघा इथे डेल एल डिवायडेड बाय डेल x1. त्याच पद्धतीने पुढे आपण जे बघणार आहोत ते डेल एल डिवायडेड बाय डेल x2 कारण की x1 आणि x2 हे दोन व्हेरिएबल्स आहेत. सो हे जे इक्वेशन आपण लॅग्रांजेस फंक्शनचं इक्वेशन जे आपण फॉर्म केलेलं आहे त्याला x1 ने पार्शियल डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. सो पार्शियल डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर तुम्हाला हे इक्वेशन मिळतं. ओके त्याच पद्धतीने आता सेकंड लॅग्रांजेस फंक्शनला आपण x2 ने डेरिव्हेटिव्ह करायचं x2 ने डिफरन्शिएट करायचं आहे. सो डेल एल डिवायडेड बाय डेल x2 इज इक्वल टू आणि ह्या इक्वेशनला x2 ने जर आपण डिफरन्शिएट केलं सो वी गेट दिस इक्वेशन. त्याच पद्धतीने लॅग्रांजेस फंक्शनला आपण लॅम्बडाने डिफरन्शिएट करायचं असं डेल एल डिवायडेड बाय डेल लॅम्बडा इज इक्वल टू दिस फंक्शन. ओके सो असे आपल्याला 1 2 3 इक्वेशन्स फॉर्म झालेले आपले. हे 3 इक्वेशन इज इक्वल टू 0 दाखवायचे आणि तिन्ही इक्वेशन सॉल्व्ह करायचे. मग आपल्याला x1 x2 आणि लॅम्बडाच्या व्हॅल्यू फॉर्म होतात. सो हिअर वी गेट x1 x2 and lambda. x1 ची व्हॅल्यू 2 मिळालेली x2 ची व्हॅल्यू 4 and lambda is -1. हे तिघं इक्वेशन सॉल्व्ह करायचे इज इक्वल टू 0 दाखवायचा. प्रत्येक इक्वेशनला 0 दाखवायचा आणि ते इक्वेशन सॉल्व्ह करायचे. आपल्याला x1 x2 आणि लॅम्बडाच्या व्हॅल्यू मिळतात. ठीक आहे. आता ह्या ज्या व्हॅल्यू आहेत या सर्व व्हॅल्यू आपल्याला ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये पुट करायच्या. सो f ऑफ x1 x2 इज इक्वल टू लॅम्बडा x1 स्क्वेअर x2. बघा ऑब्जेक्टिव्ह फंक्शन म्हणजे जो गिवन फंक्शन असतो तो. त्याच्यामध्ये x1 ची व्हॅल्यू काय आहे 2 आहे. सो 2 स्क्वेअर आणि x2 काय आहे x2 4 आहे. सो वी गेट f इज इक्वल टू 16 पाय. सो अशा पद्धतीने लॅग्रांजेस मल्टिप्लायर मेथडने इक्वेशन सॉल्व्ह करायचे असतात. आता नेसेसरी कंडिशन झाली. नाउ द सफिशियंट कंडिशन. सफिशियंट कंडिशन मध्ये आपल्याला असतं डिटर्मिनंट. डिटर्मिनंट मध्ये बघा L11 मायनस Z. बघा दोनच व्हेरिएबल आहे त्यामुळे आपल्याला फक्त हे दोनच मिळतात L11 मायनस Z. डायगोनल लक्षात ठेवायचं डायगोनल आणि मायनस Z. ठीक आहे इथे मायनस Z इथे मायनस Z. डायगोनललाच असतो फक्त नॉन डायगोनल इलेमेंटला मायनस Z करायचा नाही. L11 मायनस Z L12 L21 L22 मायनस Z. इथे कन्स्टंट साठी G11 G21 सेम इलेमेंट इथे सुद्धा येणार G11 G12 आणि लास्टच्या ह्याच्यामध्ये येणार 0. ठीक आहे. नाव L11 काय असतो डेल स्क्वेअर L डिवायडेड बाय डेल x स्क्वेअर मायनस Z. L12 काय असतो डेल स्क्वेअर L डिवायडेड बाय डेल x1 x2. बघा 1 आहे इथे 1 आहे 2 आहे इथे 2 आहे. ठीक आहे. Similarly, L21 is equals to del square L divided by del x2 del x1. Now L22 is given as del square L divided by del x2 square minus Z. कारण इथे diagonal element असल्यामुळे minus Z. Now G11 is del G1 divided by del x1 and G21 is del G1 divided by del x2. Similar elements is given here and the last element is 0. Okay. आता लॅग्रांजेस फंक्शनचा सेकंड डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे विथ रिस्पेक्ट टू x1. फर्स्ट डेरिव्हेटिव्ह आपण घेतलेला आहे त्याला जर सेकंड डेरिव्हेटिव्ह घ्यायचा असेल तर फर्स्ट डेरिव्हेटिव्हचा x1 ने डेरिव्हेटिव्ह काढायचा सिंगल. म्हणजे काय झाला तो डबल डेरिव्हेटिव्ह झाला. सो इथे बघा इथे फर्स्ट डेरिव्हेटिव्ह घेतलेला आहे म्हणजे डेल L डिवायडेड बाय डेल x1. आपल्याला आता काय पाहिजे डेल स्क्वेअर L डिवायडेड बाय डेल x1 स्क्वेअर. सो याचा आपण जर एकदा डेरिव्हेटिव्ह घेतला विथ रिस्पेक्ट टू x1 सो वी गेट द सेकंड डेरिव्हेटिव्ह ऑफ लॅग्रांजेस फंक्शन विथ रिस्पेक्ट टू x1. ओके. सो आपल्याला इक्वेशन फॉर्म झालं 2 पाय x2 प्लस 4 पाय लॅम्बडा. x2 ची व्हॅल्यू 4 आहे लॅम्बडाची व्हॅल्यू -1 आहे. आपण मागेच काढली. इक्वेशन सॉल्व्ह करायचं वी गेट 4 पाय. सिमिलरली
for del square L divided by del x1 del x2. आता आपण ऑलरेडी del L divided by del x1 काढलेला बरोबर. त्याला जर आपण x2 ने डिफरन्शिएट केला सो वी गेट 2 पाय x1 प्लस 2 पाय लॅम्डा. x1 ची व्हॅल्यू 2, लॅम्डा ची व्हॅल्यू -1. सो इक्वेशन सॉल्व करायचं वी गेट 2 पाय. सिमिलरली फॉर del square L divided by del x2 square. या अगोदर आपण सिंगल डेरिव्हेटिव्ह काढला del L divided by del x2. त्याला जर परत आपण x2 ला डिफरन्शिएट केलं सो वी गेट 0. नाउ G11 is what? del G1 divided by del x1. So we get बघा G1 असतो तुमचा कन्स्ट्रेंट. सो कन्स्ट्रेंटचा जर तुम्ही डिफरन्शिएट केलं विथ रिस्पेक्ट टू x1 आणि जर ते इक्वेशन सॉल्व केलं सो वी गेट 16 पाय. नाउ G21 is del G1 divided by del x2. म्हणजे काय कन्स्ट्रेंटच्या इक्वेशनला x2 ने डिफरन्शिएट करायचं सो वी गेट 4 पाय. ओके. आता ह्या ज्या सर्व व्हॅल्यूज आहे या सर्व व्हॅल्यू या डिटर्मिनंट मध्ये पुट करायचं. म्हणजे जी पहिली व्हॅल्यू आहे 4 पाय सो इथे 4 पाय मायनस z. ठीक आहे. आणि जी लास्ट व्हॅल्यू दिसते इथे याची सो ही आहे 4 पाय म्हणजे तुमची इथे पण 4 पाय येणार. सो सगळ्या व्हॅल्यू या डिटर्मिनंट मध्ये पुट करायच्या आहे. सो वी ऑब्टेन द डिटर्मिनंट एज 4 पाय मायनस z, 2 पाय, 16 पाय, 2 पाय, 0 मायनस z, 4 पाय, 16 पाय, 4 पाय, 0. ओके इज इक्वल्स टू 0. डिटर्मिनंट आपण जसं मॅथ मध्ये सॉल्व केलेलं आहे M1 M2 मध्ये सॉल्व केलेलं त्याच पद्धतीने सॉल्व करायचं. फर्स्ट टर्म घ्यायची, फर्स्ट रो फर्स्ट कॉलम सोडून द्यायचा, उरलेल्यांची मल्टिप्लिकेशन करायची मायनस. बघा जो सेकंड कॉलम असतो त्याला नेहमी मायनस असतं. इथे जर मायनस असतं तर मायनस मायनस प्लस झालं असतं. ठीक आहे. बट इथे प्लस आहे सो मायनस 2 पाय. सेकंड टर्म रो अँड कॉलम सोडून द्यायचा, रिमेनिंग टर्मचं मल्टिप्लिकेशन करायचं आणि मायनस. ओके रिमेनिंग टर्मचं मल्टिप्लिकेशन करून सबट्रॅक्ट करायचं. नाउ द थर्ड टर्म प्लस थर्ड टर्म आणि इन ब्रॅकेट मध्ये फर्स्ट रो आणि थर्ड कॉलम सोडून द्यायचा, उरलेल्यांची मल्टिप्लिकेशन करून सबट्रॅक्ट करायचं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने तुमचं इक्वेशन फॉर्म झालं. हे इक्वेशन सॉल्व करायचं पूर्ण तुम्हाला z ची व्हॅल्यू मिळते. सो z इज इक्वल्स टू -12 डिवायडेड बाय 17 पाय. ओके इथे काय मायनस आलेलं आहे बरोबर म्हणजे z इज निगेटिव्ह. देअरफॉर पॉइंट x1 and x2 करस्पॉन्ड्स टू मॅक्झिमम ऑफ f. मी तुम्हाला आधी सांगितलं होतं निगेटिव्ह आलं तर त्याचं उलट म्हणजे मॅक्झिमम ऑफ f. सो अशा पद्धतीने लॅग्रांजेस कंडिशनने इक्वेशन सॉल्व करायचं असतं. ओके नाउ द सेकंड प्रॉब्लेम. It has been decided to leave a margin of 3 cm at top and 2 cm at left and right and bottom on the printed page of book. If the area of page is specified as 500 cm square, formulate the optimization problem to determine the dimension of page that provide largest printed area. Use Langranges multiplier method. So आपल्याला 3 cm एवढी मार्जिन टॉपने साइडने दोन्ही साइडने आणि बॉटमने 2 सेंटीमीटर एवढी मार्जिन दिलेली आहे आणि याचा एरिया काय दिलेला आहे तर 500. सो बेसिकली मॅक्झिमाइजचा प्रॉब्लेम आहे हा. सो मॅक्झिमाइज f ऑफ xy दोन व्हेरिएबल्स आपण इथे यूज केलेले आहे. वन व्हेरिएबल इज फॉर लेंथ अँड वन व्हेरिएबल इज फॉर ब्रेड्थ. ओके लेंथ आणि ब्रेड्थ साठी दोन आपण व्हेरिएबल्स यूज केलेले आहे म्हणून xy 2 नंबर्स ऑफ व्हेरिएबल्स. ओके मल्टी व्हेरिएबल प्रॉब्लेम आहे आणि इक्वालिटी कन्स्ट्रेंटचा प्रॉब्लेम आहे. लॅग्रांजेस मल्टिप्लायर मेथडने सॉल्व करायचा. सर्वात पहिले प्रॉब्लेम बघायचा तो कसला आहे आणि कोणती मेथड यूज करायची ते त्यानंतर ठरवायचं. ओके सो द फर्स्ट वन इज मॅक्झिमाइज. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन आपल्याला फॉर्म करायचं आहे. मॅक्झिमाइजचं ऑब्जेक्टिव्ह फंक्शन आहे मॅक्झिमाइज f ऑफ xy इज इक्वल्स टू x - 4. बघा x - 4 का कारण इथून 2 सेंटीमीटर सोडले इकडून 2 सेंटीमीटर सोडले सो x - 4 अँड y - 5. y - 5 इथे 3 सोडलेलं आहे इथे 2 सोडलेलं आहे. 3 + 2 इज 5. एरिया काढायचा आहे आपल्याला म्हणून दोघांची मल्टिप्लिकेशन केलेली आहे आपण. ठीक आहे. नाउ द सब्जेक्टिव्ह नंतर येतो तुमचा कन्स्ट्रेंट. सो द कन्स्ट्रेंट इज xy इज इक्वल्स टू 500. इट इज गिवन. ओके ही एरिया इज इक्वल्स टू 500 सेंटीमीटर स्क्वेअर हा गिवन आहे. सो xy इज इक्वल्स टू 500. तर तुम्ही कन्स्ट्रेंट कसा लिहिणार g ऑफ x इज इक्वल्स टू xy - 500 इज इक्वल्स टू 0. कारण की बघा
हा 500 इकडे आल्यावर तो मायनस होणार आणि इज इक्वल्स टू 0. नाव वी नीड टू फाइंड आउट द Langranges function. So Langranges function L of xy is equals to objective function plus lambda into constraint function. Okay, so objective function म्हणजे f of x is given as x minus 4 y minus 4. So x minus 4 into y minus 4 5 लिहायचं इथं. x minus 4 into y minus 5. So x minus 4 into y minus 5 लिहायचा. लॅम्बडा किती तुमचे कन्स्ट्रेंट किती आहे तर नंबर ऑफ कन्स्ट्रेंट इज 1. सो लॅम्बडा इज ऑल्सो 1. लॅम्बडा into constraint. So the constraint is xy minus 500. Put that xy minus 500 in this equation. So we get the Langranges function. So this is the Langranges function. Now the necessary condition. Necessary condition ला काय करायचं? Partial derivative घ्यायचे with respect to number of variables आणि lambda. So number of variables are 2, x and y and lambda. म्हणजे 3 असे तुमचे partial derivative येणार. So the first partial derivative is partial derivative of Langranges function with respect to x. कारण x हा व्हेरिएबल आहे, y हा दुसरा व्हेरिएबल आहे. सो पहिले x ने डिफरन्शिएट करायचं. ह्या फंक्शनला x ने डिफरन्शिएट केलं तर हे फंक्शन येतो. ठीक आहे. नाव द सेकंड डेरिव्हेटिव्ह ऑफ Langranges फंक्शन विथ रिस्पेक्ट टू y. आता y ने डिफरन्शिएट केलं या फंक्शनला तर तुमचं उत्तर असं येतं. हे इक्वेशन येतं. नाव द थर्ड पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ Langranges फंक्शन विथ रिस्पेक्ट टू लॅम्बडा. आता लॅम्बडाने जर याला डिफरन्शिएट केलं सो वी गेट xy minus 500 is equals to 0. So xy minus 500. मग 500 इकडे गेला. So xy ची व्हॅल्यू आली 500 आणि y ची व्हॅल्यू काय आली 500 डिवाइडेड बाय x. सो ही जी y ची व्हॅल्यू आहे ही जर आपण इक्वेशन 1 मध्ये पुट केली, इथे y आहे इथे y आहे, यामध्ये पुट केली सो वी गेट द लॅम्बडा ची व्हॅल्यू. लॅम्बडा इज इक्वल्स टू 5x minus 500 divided by 500. Okay. So put that lambda value into equation number 2. So we get this equation and finally we got the value of x is equals to 20 and put that x value into the equation of y, that is y is equals to 500 divided by x. So we get the 500 divided by 20 is equals to 25. So y is equals to 25 centimeter and put x in the equation of second equation मध्ये x ची व्हॅल्यू जर पुट केली तर you will get the lambda value. So lambda is equals to minus 0.8. म्हणजे तुम्हाला x ची व्हॅल्यू मिळाली, तुम्हाला y ची व्हॅल्यू मिळाली, तुम्हाला लॅम्बडाची व्हॅल्यू मिळाली. सगळ्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या तुमच्या ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये पुट करायच्या. सो ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये पुट केल्यानंतर तुम्हाला फायनल आन्सर भेटतं 320 सेंटीमीटर स्क्वेअर. ओके. नाव ही झाली तुमची नेसेसरी कंडिशन. नाव द सफिशियंट कंडिशन. सफिशियंट कंडिशन इज बघा डिटर्मिनंट फॉर्म करायचा आपल्याला. इथे असतो L11 मायनस Z, L12 त्याच पद्धतीने L21 L22 मायनस Z. दोनच व्हेरिएबल असल्यामुळे आपल्याला या दोनच मिळालेले. 3 व्हेरिएबल असते ना L11 L12 L13. त्याच पद्धतीने L11 L21 L31 असे मिळाले असते. म्हणजे 3 नंबर ऑफ मिळाले असते. इथे दोनच आहेत म्हणून 2 व्हेरिएबल्स. बरोबर. L11 आपल्याला माहिती आहे डबल डेरिव्हेटिव्ह ऑफ Langranges फंक्शन विथ रिस्पेक्ट टू x असतो. आन्सर काढायचं. आन्सर इज 0. L12 आपल्याला माहित आहे डबल डेरिव्हेटिव्ह ऑफ Langranges फंक्शन विथ रिस्पेक्ट टू x and y. सो वी गेट द लॅम्बडा ओनली आणि लॅम्बडाची व्हॅल्यू आपल्याला ऑलरेडी आपण इथे काढलेली आहे बघा minus 0.8. L22 is the double derivative of Langranges function with respect to y. So we get the 0 as answer. G11 is a constant. So constant number of constant is 1 only. So G11 is partial derivative of constant function with respect to x. We get the value as y ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे 25. G12 is partial derivative of constant function with respect to y and we get the x as answer आणि x ची व्हॅल्यू आहे 20. या सर्व व्हॅल्यू या डिटर्मिनंट मध्ये पुट करायच्या. लक्षात ठेवायचं ही आणि हे सेम असतात. म्हणजे G11 G12 इथे पण G11 G12. सिमिलरली हा जो इथे एलिमेंट असतो हा एलिमेंट आणि हा एलिमेंट पण सेम असतो. सो ऍज इट इज पूर्ण कॅल्क्युलेशन करण्याची आवश्यकता नसते. हा एलिमेंट जो लिहिला फक्त याची व्हॅल्यू काढायची, याची व्हॅल्यू ती सेम लिहून टाकायची. सिमिलरली हे पूर्णच्या पूर्ण एलिमेंट्स इथे असतात आणि लास्टला तर 0 असतो. डिटर्मिनंट सॉल्व्ह करायचा. आता फर्स्ट एलिमेंट रो आणि कॉलम सोडून द्यायची, रिमेनिंग एलिमेंटचा मल्टिप्लिकेशन आणि सबट्रॅक्शन करायची. सिमिलरली मायनस ऑफ सेकंड एलिमेंट. आता मायनस ऑफ मायनस झाला प्लस.
सेकंड एलिमेंटची रो आणि कॉलम सोडून द्यायचा, रिमेनिंग एलिमेंटची मल्टिप्लिकेशन आणि सबट्रॅक्शन करायची. सिमिलरली थर्ड एलिमेंट इन ब्रॅकेट थर्ड एलिमेंटचा रो आणि कॉलम सोडून द्यायचा, रिमेनिंग एलिमेंट्सची मल्टिप्लिकेशन आणि सबट्रॅक्शन करायची. ओके, सो वी गेट द व्हॅल्यू ऑफ z is equals to 32 divided by 41. सो अशा पद्धतीने लॅग्रेंजेस मेथड आपण इथे यूज केलेली आहे. ओके, सो इन दिस वे वी कंप्लीटेड आवर टॉपिक, that is multivariable optimization with equality constraints and direct substitution method and Langranges multiplier method. Okay, now we are going to learn about the multivariable optimization with inequality constraint. Okay, equality constraint आपण बघितले होते, आता inequality constraint आणि inequality constraint मध्ये Kuhn Tucker condition आपण शिकणार आहोत. Okay, so this is the multivariable optimization with inequality constraint. बघा, नावात समजतं इनइक्वालिटी कन्स्टंट आहे, म्हणजे कन्स्टंट मध्ये इनइक्वालिटीचा साइन आहे, म्हणजे लेस दॅन इक्वल टू, ग्रेटर दॅन इक्वल टू असं जर असेल तर ते झालं तुमचं इनइक्वालिटी कन्स्टंट. ओके, दिस सेक्शन इज कन्सर्न विथ सोल्युशन ऑफ द फॉलोइंग प्रॉब्लेम. आता कोणत्या प्रॉब्लेमला असतं, मिनिमाइज एफ ऑफ एक्स. मिनिमायझेशनचा प्रॉब्लेम आहे. एफ ऑफ एक्स इज अ ऑब्जेक्टिव्ह फंक्शन सब्जेक्ट टू नंतर येते तुमचं कन्स्टंट फंक्शन, दॅट इज जीजे ऑफ एक्स इज लेस दॅन इक्वल टू 0. बघा, इथे लेस दॅन इक्वल टू दाखवलेलं आहे. लेस दॅन इक्वल टू म्हणजे काय, इनइक्वालिटीचं साइन आहे हे, त्यामुळे तुमचा प्रॉब्लेम कसा असणार आहे, इनइक्वालिटी कन्स्टंटचा असणार आहे. सो वेअर जे इज इक्वल्स टू 1 2 3 अप टू m. The inequality constant in this equation can be transferred to equality constant by adding the non-negative slack variable yj square as. आता बघा, ही इनइक्वालिटीचा कन्स्टंट आहे. इनइक्वालिटीला जर आपण इक्वालिटी मध्ये केलं तर आपल्याला इक्वालिटी मध्ये आपण जे शिकलो मेथड्स, म्हणजे डायरेक्ट सबस्टिट्यूशन मेथड आणि लॅग्रेंजेस मल्टिप्लायर मेथड, ती यूज करता येईल की नाही. तर इनइक्वालिटीचा इक्वालिटी मध्ये जर तुम्हाला कन्व्हर्जन करायचं असेल तर तुम्ही स्लॅक व्हेरिएबल हा ऍड करायचा. स्लॅक व्हेरिएबल हा दिसतोय yj स्क्वेअर, हा झाला तुमचा स्लॅक व्हेरिएबल. म्हणजे काय की आपण इनइक्वालिटीला इक्वालिटी मध्ये कन्वर्ट केलेलं आहे. बघा, इथे इनइक्वालिटीचं साइन आहे, लेस दॅनचं साइन आहे, इथे इज इक्वल्स टूचं साइन आहे, कारण की आपण yj स्क्वेअर हा ऍड केलेला आहे, वेअर j इज इक्वल्स टू 1 2 3 अप टू m. ओके, where the values of slack variable are 8 unknown. आता ह्या ज्या व्हॅल्यू ऑफ स्लॅक व्हेरिएबल असतात त्या अननोन असतात. द प्रॉब्लेम नाव बिकम्स, आता टोटल प्रॉब्लेम कसा येणार तो बघा. मिनिमाइज एफ ऑफ एक्स, दिस इज द ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. सब्जेक्ट टू नंतर येतात तुमचा कन्स्टंट फंक्शन जीजे ऑफ एक्स वाय इज इक्वल्स टू जीजे ऑफ एक्स प्लस yj स्क्वेअर इज इक्वल्स टू 0, वेअर j इज इक्वल्स टू 1 2 3 अप टू m. ओके, आता वेअर y is equals to capital Y is equals to y1 y2 y3 y4 up to ym, त्याचा ट्रान्सपोज म्हणजे काय, वेक्टर आहे हा. वेक्टर कसला, तर y1 y2 y3 up to ym चा वेक्टर आहे. ठीक आहे, इज द वेक्टर ऑफ स्लॅक व्हेरिएबल, याला म्हणतो आपण वेक्टर ऑफ स्लॅक व्हेरिएबल. दिस प्रॉब्लेम कॅन बी सॉल्व कन्व्हिनियंटली बाय द मेथड ऑफ लॅग्रेंजेस मल्टिप्लायर, कारण की लॅग्रेंजेस मल्टिप्लायर मेथड कुठे यूज करतात, मल्टीव्हेरिएबल ऑप्टिमायझेशन विथ इक्वालिटी कन्स्टंट. आता आपला जरी इनइक्वालिटीचा असलं प्रॉब्लेम तरी पण आपण इक्वालिटी मध्ये कन्वर्ट केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला लॅग्रेंजेस मल्टिप्लायर मेथड इथे यूज करता येईल. ओके, सो लॅग्रेंजेस मल्टिप्लायर मेथड मध्ये जर प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर त्याला लॅग्रेंजेस फंक्शन काढावा लागतो. सो लॅग्रेंजेस फंक्शन एल ऑफ एक्स वाय अँड लॅम्बडा इज इक्वल्स टू एफ ऑफ एक्स, म्हणजे काय, ऑब्जेक्टिव्ह फंक्शन प्लस लॅम्बडा इंटू कन्स्टंट फंक्शन. ठीक आहे, सो एफ ऑफ एक्स प्लस समेशन ऑफ जे वेरीज फ्रॉम 1 टू m लॅम्बडा जे जीजे ऑफ एक्स वाय. ठीक आहे, वेअर लॅम्बडाचा वेक्टर दिलेला आहे, लॅम्बडा 1 लॅम्बडा 2 लॅम्बडा 3 अप टू लॅम्बडा m. ओके, इज अ वेक्टर ऑफ Langranges multiplier. The stationary point of Langranges function can be found by solving the following equation. आता कोणते कोणते इक्वेशन सॉल्व्ह करायचे असतात ते आपण बघू. Now the necessary condition for the Langranges function is del L divided by del xi x y lambda is equals to functionचा डेरिव्हेटिव्ह with respect to xi plus summation of lambda into constantचा डेरिव्हेटिव्ह with respect to xi. बरोबर. Similarly for del L divided by del lambda j x y lambda is equals to gj of x y z, gj of x and y, okay, is equals to gj of x plus yj square is equals to 0. Now the third one is del L divided by del y j
x by lambda is equals to 2 lambda j by j is equals to 0, where j is 1, 2 up to n and I is 1, 2, 3 up to n. Okay, it can be seen that the equation, this equation and this equation, okay, represents n plus 2m equation in the n plus 2m unknown x, lambda and y. The solution of this equation thus give the optimum solution vector x star, the Langranges multiplier vector lambda star and the slack variable vector y star. Okay, so आपल्याला याच्यावरून ज्या व्हॅल्यू मिळतात त्या x star, lambda star आणि y star अशा मिळतात. Okay, now to solve the multivariable optimization problem with inequality constraint, we have one method, that is Kuhn Tucker method. So as shown above, the condition to be satisfied at the constraint minimum point x star of the problem stated in that equation can be expressed as. बघा आपण जे आधी शिकलो, ठीक आहे, तर आधी आपण काय केलं की इनइक्वालिटीचा प्रॉब्लेम होता, त्याला इक्वालिटी मध्ये कन्वर्ट केलं आणि त्यानंतर लॅग्रेंजेस मल्टिप्लायर मेथड यूज केली. सो तो जो प्रॉब्लेम होता तो आता कसा डिफाइन होणार, del f divided by del xi plus summation of I belongs to j1 lambda j del gj divided by del xi is equals to 0, where I varies from 1 to n. ठीक है, lambda j is greater than 0 and j belongs to j1. ओके, सो हे झालं तुमचं फंक्शन. ठीक आहे, तर कसलं Kuhn Tuckerचं फंक्शन आणि ते कशा पद्धतीने आता सॉल्व्ह करतोय ते आपण बघू. इफ द सेट ऑफ ऍक्टिव्ह कन्स्ट्रेंट इज नॉट नोन, द Kuhn Tucker कंडिशन कॅन बी स्टेटेड इज. बघा, जर तुमचे सेट ऑफ ऍक्टिव्ह कन्स्ट्रेंट तुम्हाला जर अननोन असतील, कन्स्ट्रेंट माहित नसतील, तर कशा पद्धतीने Kuhn Tucker कंडिशन लिहिली जाते, del f divided by del xi plus summation of j is equals to m to m 1 to m lambda j del gg divided by del xi is equals to 0, where I is varies from 1 to n lambda j gj is equals to 0. बघा, या कंडिशन लक्षात ठेवायच्या. ही कंडिशन झाल्यानंतर ही कंडिशन तुम्हाला सॉल्व्ह करावी लागते एक्झाम्पल मध्ये सुद्धा. ओके, सो लॅम्बडा जे gj is equals to 0, where j is equals to 1 to m. gj is less than equals to 0, where j is 1 to m. lambda j is greater than equals to 0, where j is 1 to m. ओके, ह्या तीन कंडिशन तर लक्षातच ठेवायचे. आता Kuhn Tucker मेथड कशी सॉल्व्ह करतात त्याचा एक्झाम्पल आपण बघू. ओके, त्या अगोदर आपण हे बघू, कन्स्ट्रेंट आहे इथे आणि हॉरिझॉन्टल इज द ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मे बी मॅक्सिमम फंक्शन, ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मे बी मिनिमम फंक्शन. ओके, so the constraint is less than equal to or greater than equal to. हे दोन constraint, ऑब्जेक्टिव्ह फंक्शन पण दोन मॅक्सिमम आणि मिनिमम चे. ठीक आहे, सो द कन्स्ट्रेंट, इफ द कन्स्ट्रेंट इज gj of x is less than equals to 0 and the function objective function is the maximum, then lambda j is less than equal to 0. म्हणजे लॅम्बडा ची व्हॅल्यू कशी असणार आहे, तर निगेटिव्ह लॅम्बडा असणार आहे. If the constraint function is gj of x is less than 0 and the objective function is the minimum type, then the lambda j is greater than 0. म्हणजे लॅम्बडा ची व्हॅल्यू ही पॉझिटिव्ह असणार आहे. If the constraint is gj of x is greater than 0 and the objective function is the maximum type, then the lambda j is greater than equal to 0. म्हणजे लॅम्बडा ची व्हॅल्यू ही पॉझिटिव्ह असणार आहे. If the constraint is gj of x is greater than 0 and the objective function is the minimum type, then the lambda j is less than equals to 0. म्हणजे लॅम्बडा ची व्हॅल्यू इथे निगेटिव्ह असणार आहे. Now the Kuhn Tucker condition. प्रॉब्लेम इथे दिलेला आहे, टू फाइंड द बीटा. बीटाची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची आहे. गिवन x1 स्टार इज इक्वल्स टू 1, x2 स्टार इज इक्वल्स टू 1. फंक्शन दिलेलं आहे, मॅक्झिमाइजचं फंक्शन आहे, मॅक्झिमाइज f इज इक्वल्स टू 2x1 प्लस बीटा x2 and subject to the constraints there are two number of constraints. बघा, this is 1, this is second. x1 square plus x2 square minus 5 is less than equal to 0 and x1 minus x2 minus 2 is less than equals to 0. These are the two constraints. ओके, म्हणजे नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स किती झाले, 2. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन हा इथे दिलेला आहे. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन नेहमी एकच असतो, कन्स्ट्रेंट मात्र 1 और मोर दॅन 1 असतात. आता 1 असेल तर सिंगल व्हेरिएबलचा प्रॉब्लेम असणार आणि जर 1 मोर दॅन 1 असेल म्हणजे 2, 3, 4 असे जर नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स असतील तर ते मल्टीव्हेरिएबलच्या प्रॉब्लेम मध्ये येतात. नाव आता बघा, इथे साइन बघा, लेस दॅन इक्वल टू ची साइन आहे दोघांमध्ये. सो प्रॉब्लेम कसला आहे, तर इनइक्वालिटीचा प्रॉब्लेम आहे. इनइक्वालिटीचा प्रॉब्लेम आहे म्हणून आपण Kuhn Tucker कंडिशन यूज करणार. सो अप्लाय फर्स्ट कंडिशन.
फर्स्ट कंडिशन मध्ये आपण काय करणार तर लॅग्रेंजेस फंक्शन फॉर्म करणार. लॅग्रेंजेस फंक्शन इज गिवन ॲज डेल ऑफ एफ म्हणजे डेल ऑफ फंक्शन विच इज ऑब्जेक्टिव्ह फंक्शन, डेल ऑफ ऑब्जेक्टिव्ह फंक्शन विथ रिस्पेक्ट टू xi प्लस समेशन ऑफ j इज इक्वल्स टू 1 to m लॅम्बडा j. जेवढे नंबर ऑफ कॉन्स्टंट असतील तेवढे नंबर ऑफ तुम्हाला लॅम्बडा लागणार आहे इनटू डेल gi डिवायडेड बाय डेल xi इज इक्वल्स टू 0. सो आता डेरिव्हेटिव्ह घ्यायचा ऑब्जेक्टिव्ह फंक्शनचा. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन इथे दिलेला आहे f इज इक्वल्स टू 2x1 प्लस बीटा x2. सो दिस ऑब्जेक्टिव्ह फंक्शन पुट करायचा आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा विथ रिस्पेक्ट टू x1. ओके. सिमिलरली आता x1 आणि x2 हे दोन आहेत ना, म्हणून दोन वेळा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा. एकदा x1 ने घ्यायचा, एकदा x2 ने घ्यायचा. सिमिलरली याच्यासाठी पण इथे λ1 पुट केलेला आहे आणि g1 म्हणजे फॉर द फर्स्ट कन्स्ट्रेंटचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा विथ रिस्पेक्ट टू x1. ठीक आहे. पूर्ण इक्वेशन सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला फायनल इक्वेशन मिळतं दिस 2 प्लस λ1 2x1 प्लस λ into 1 is equals to 0. आता x1 ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे x1 x2 is equals to 1. पुट करायची. We get the final answer as 2 plus 2 lambda plus lambda 2 is equals to 0. जो लॅग्रेंजेस फंक्शन आहे त्याला x2 ने डिफरन्शिएट करायचं आहे. सो इथे i च्या ठिकाणावर येईल 2. ठीक आहे. f म्हणजे काय तर ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. सो ऑब्जेक्टिव्ह फंक्शन टाकायचा प्लस सो λ1 दिस इज द कन्स्टंट नंबर 1 त्याचं विथ रिस्पेक्ट टू x2 ने डिफरन्शिएट करायचं प्लस λ2 इंटू कन्स्टंट नंबर सेकंडला विथ रिस्पेक्ट टू x2 ने डिफरन्शिएट करायचं. सो इक्वेशन सॉल्व्ह करायचं. इक्वेशन सॉल्व्ह केल्यानंतर x1 आणि x2 च्या व्हॅल्यू इथे पुट केलेल्या आहेत. वी गेट द फायनल आन्सर as बीटा प्लस 2 λ1 मायनस λ2 इज इक्वल्स टू 0. हे दोन इक्वेशन आपण फॉर्म केले. After that, applying second condition. इथे first condition होती, इथे second condition. The second condition is so lambda j gj is equals to 0. j काय आहे? जे तुमचा 1 आहे. आता समजा 1 टाकला. सो λ1 g1 is equals to 0. λ1 ची व्हॅल्यू आपल्याला माहित नाहीये. सो λ1 as it is. g1 ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. सो g1 म्हणजे काय? कॉन्स्टंट नंबर 1. g1 ची व्हॅल्यू as it is पुट करायची. λ1 ने त्याला मल्टिप्लाय करून is equals to 0 दाखवायचा. x1 आणि x2 ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. दॅट इज 1. पुट करायच्या व्हॅल्यू. सो वी गेट द लॅम्बडाची व्हॅल्यू. λ1 is equals to 0. Similarly for j is equals to 2. So λ2 g2 is equals to 0. λ2 ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची. g2 ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे कारण की g2 हा कॉन्स्टंट नंबर सेकंड आहे. कॉन्स्टंट नंबर सेकंड ऍज इट इज पुट करून मल्टिप्लाय करायचं इज इक्वल्स टू 0. x1 x2 ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे दॅट इज 1. पुट करायच्या व्हॅल्यूज वी गेट द λ2 is equals to 0. Now applying third condition. दोन कंडिशन झाल्या आपण बघितल्या. आता applying third condition. Third condition is put λ1 is equals to 0 in 1, 2, 3 and 4 equation. बघा हे हा दिस इज फर्स्ट इक्वेशन, दिस इज सेकंड, दिस इज थर्ड and this is fourth equation. ओके. ह्या सर्व इक्वेशन मध्ये लॅम्बडाची व्हॅल्यू 0 टाकायची. λ1 is equals to 0 टाकायचा. इथे जर λ1 is equals to 0 टाकला तर so we get the λ2 ची व्हॅल्यू. λ2 is equals to -2. इथे जर λ1 is equals to 0 टाकला सो वी गेट λ2 is equals to बीटा आणि λ2 ची व्हॅल्यू आपण ऑलरेडी काढलेली आहे -2. सो वी गेट द व्हॅल्यू ऑफ बीटा is equals to -2. ओके. सिमिलरली पुट λ1 इन दिस इक्वेशन वी गेट 0 and similarly put λ1. इथे λ1 ची व्हॅल्यूच नाहीये, λ1च नाहीये, त्यामुळे वी गेट द फायनल आन्सर as -4 which is 0. ठीक आहे. Now put λ2 in this equation that is 1, 2, 3, 4. हे चार इक्वेशन मध्ये λ2 is equals to 0 टाकायचा. λ2 फर्स्ट इक्वेशन मध्ये 0 टाकला सो वी गेट λ1 ची व्हॅल्यू. λ1 is equals to -1. λ2 is equals to 0 ह्या इक्वेशन मध्ये टाकला सो वी गेट that beta is equals to 2 and λ2 is equals to 0. तर इथे λ2 नाही आहे त्यामुळे डायरेक्ट इक्वेशन 0 येणार. इथे λ2 ची व्हॅल्यू जर 0 टाकली सो वी गेट द 0. We get the optimum solution at x1 is equals to 1 and x2 is equals to 1. So beta is equals to -2. बघा इथे सर्वात अगोदर बीटाची एक व्हॅल्यू निघाली दॅट इज -2. बीटा इज इक्वल्स टू -2. कोणत्या कंडिशनला -2 आलेली आहे? जेव्हा तुमचा λ2 हा -2 होता आणि λ1 ची व्हॅल्यू काय होती तर 0 होती. ठीक आहे. दिस इज द λ1 व्हॅल्यू. सो इथे इट इज 0. बघा λ1 0, λ2 निघाला होता -2 आणि λ2 ची व्हॅल्यू आणि बीटाची व्हॅल्यू सेम होती दॅट इज -2. सो वी गेट द ऑप्टिमम सोल्युशन ॲट दिस पॉइंट. सिमिलरली फॉर द सेकंड कंडिशन बीटा इज इक्वल्स टू 2. इथे बीटा इज इक्वल्स टू 2 आला होता जेव्हा λ1 हा -1 होता आणि λ2 हा 0 होता.
ठीक आहे, अशा पद्धतीने कुहन टुकरने तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. सो इन दिस वे वी कंप्लीटेड Langranges method and Kuhn Tucker method, that is multivariable optimization with equality and inequality constraints. So chapter number 1, that is introduction, is completed here. If any queries, please ask me. Thank you for watching video. Stay safe, stay healthy. Thank you.